पब्लिक रोडार गेला असा मागे पीएस आहे हा स्पॉटाचेर हा डिस्प्ले हा अरेस्ट करपाक लागून सारकी ना रे तुका किती माझी दिदी आम्ही एसटी विचार करू एसटी विचार करू तुका कोण विचार करू ट्रान्सपोर्ट मध्ये आपण मास दिन आम्ही कन्फर्म करू काय बोलतो की आता जगला सगळ्या वागण्यात बॅटरी सप्लाय